नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत वांग भात। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 3 वांगी, 1 बटाटा, 1 वाटी तांदूळ, तुम्ही घरी जे वापरत असाल ते घेऊ शकता किंवा बासमती तांदूळ वापरू शकता। 1 टोमॅटो बारीक चिरलेला, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 4 मिरच्या, हे तिखट मिरच्या आहे, तुकडे करून घेतले आहेत, पाव चमचा हळद, कोथिंबीर, पाव चमचा राई, चवीनुसार मीठ, छोटा अर्धा चमचा जिरे आणि हे गरम मसाला आपण घेतला आहे, 2 तेजपत्ता, दालचीन, 6-7 मिरी आणि 4 लवंगा। आता आपण वांग भात करायला घेऊया। तेल घालूया। छोटे 2 चमचे तेल घातले आहे। राई, जिरे, गरम मसाला, खडा मसाला टाकला आहे, तेजपत्ता, चांगलं परतून घेऊया। कांदा, चिमूटभर मीठ घालूया। एक चमचा आला लसूण पेस्ट, टोमॅटो, मिरची, तुम्हाला पाहिजे असेल तर लाल मसाला तुम्ही वापरू शकता, हळद, कोथिंबीर, तांदूळ घालूया। तांदूळ आता बनवते वेळी धुवून घेतले आहेत। वांग बटाटा घालून घेऊया। वांगाचे उभे काप केले आहेत। मीठ घालूया, चवीनुसार पाणी घालूया। दीड ग्लास पाणी वापरलं आहे। कुकरचं झाकण लावून घेऊया। आता आपण 2 शिट्या देणार आहोत। कुकर खोलूया। वांग भात आपलं खूप छान झालं आहे। वांगा भात आपला तयार आहे। करायला एकदम सोपा आहे। हा तुम्ही जेवणाला पण बनवू शकता किंवा डब्याला घेऊन जाऊ शकता। अशा प्रकारे तुम्ही हा वांगा भात करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।